हरे कृष्णा हरि बोल। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिते नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। नमो महावदान्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरत्विषे नमः। हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरी बोल। आजचा अध्याय 12वा आहे भक्ती योग। आपण बघणार आहोत श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा, कशा प्रकारे भक्ती केली जाते आणि भक्तांची लक्षणं या अध्यायामध्ये आपण जाणून घेणार आहोत। त्यापूर्वी भगवंत चरणी वंदन करूयात। इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांच्या चरणी देखील नम्र वंदन करून आपला उपक्रम चालू झाला आहे, जिथून असे कर्नाटक मंगलोर येथील जे अध्यक्ष आहेत श्री श्री नामनिष्ठादास प्रभूजी यांच्या चरणी देखील वंदन करूया। आणि वर्गामध्ये उपस्थित असलेल्या साधकांचे भक्तांचे स्वागत आहे, वंदन आहे। हरे कृष्ण हरी बोल। आता बघा, आजचा जो 12वा अध्याय आपण पाहणार आहोत त्यापूर्वी पहिल्या अध्यायाच्या बघा थोडस मागे जाऊन बघूया उजळणी, की विषादामधून भगवंतांनी काय केलं, अर्जुनाला हळूहळू बाहेर काढत भक्ती योगापर्यंत घेऊन आले। कशा प्रकारे मग आपण जाणून घेतलं होतं की या सर्व अध्यायांचा हा प्रवास। आणि मग आता 12व्या अध्यायामध्ये भक्ती योगाचं महत्व समजावून सांगत आहेत। आणि मग भगवंतांचा प्रिय भक्त कसा असतो, त्याची लक्षणं काय असतात, हे सांगून अर्जुनाला भगवंत प्रेरित करीत आहेत। श्लोक पहिला घेऊया। अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः। हरे हरे कृष्ण। कृष्ण हरे कृष्णा. अर्जुनाने पृच्छा केली, जे तुमच्या भक्तीमध्ये योग्य रीतीने सदैव संलग्न झालेले आहेत आणि जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात, त्यापैकी कोणाला अधिक परिपूर्ण मानण्यात येते? हरे कृष्ण. हरे कृष्ण। आता इथे अर्जुनाने प्रश्न केला आहे काय, की आता सगुण साकार रूप म्हणजे जे मूर्ती स्वरूपात आहे, चित्र स्वरूपात आहे, प्रत्यक्ष डोळ्यांना दिसणार रूप म्हणजे सगुण साकार। आणि मग भगवंतांच्या मूर्तीवरून मग ते कसे बोलतात, कसे चालतात, बासरी कशी वाजवतात वगैरे कल्पना करू शकतो। आणि मग सगुण रूप कोणाचंही असो, मग ते गणेशाचं असो किंवा शिवाचं असो किंवा देवीचं असो, मग आपण त्यांच्याबद्दल कल्पना करू शकतो। आणि ज्यांच्याबद्दल कोणतीही कल्पना करू शकत नाही, मग केवळ एक अद्भुत शक्ती, मग कोणती तरी अद्भुत अशी जी ताकद आहे, तर ते काय आहे, निर्गुण रूप आहे। आणि म्हणून इथे अर्जुन म्हणत आहे की मग माझ्यासाठी सगुण साकार किंवा निर्गुण निराकार यापैकी कोणतं रूप तुम्ही मला सांगा की जे अधिक पूजनीय आहे, जेणेकरून भक्ती करण्यासाठी योग्य आहे, त्याबद्दल तुम्ही मला सांगा। अशा प्रकारे इथे अर्जुनाने प्रश्न विचारला आहे आणि मग त्याचं उत्तर
आता भगवंत दुसऱ्या श्लोकापासून सांगत आहेत. श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, जे आपले मन माझ्या साकार रूपावर स्थित करतात आणि दृढ दिव्य श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न झालेले असतात, ते माझ्या मते सर्वोत्तम आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. भगवंत सांगतात इथे की सगुण उपासना भक्ती करणारे भक्त अधिक प्रिय वाटतात. का? तर केवळ बघा एखाद्या वेळी पूजा भक्ती केली म्हणजे झालं असं नाही, तर त्यामध्ये सातत्य हवं. म्हणजे नित्य नेमाने भक्ती केली पाहिजे. परया श्रद्धा म्हणजे परमश्रद्धेने भक्ती केली पाहिजे. आणि मग संक्षिप्त रूपात थोडक्यात असं सांगता येईल की भगवंतांना सगुण भक्ती अधिक प्रिय आहे. आणि मग भगवंत आता अर्जुनाच्या स्तरावर त्याला सांगत आहेत की श्रद्धेने माझ्याच ठिकाणी तू मन लाव. ज्याप्रमाणे बघा गाडीचं इंजिन सुरळीत चालावं म्हणून त्यामध्ये ऑइल घालावं लागतं, त्याचप्रमाणे श्रद्धा देखील ऑइल सारखंच प्रत्येक कर्म सुखकर बनवते. म्हणजे श्रद्धेने केलेलं कोणतंही कार्य खूप चांगल्या पद्धतीने बनतं. जी व्यक्ती श्रद्धावान असते त्याचा सर्व व्यवहार बोलणं चालणं अतिशय मधुर असतं. मग या उलट जी व्यक्ती श्रद्धावान नसते मग त्याचं बोलणं वागणं व्यवहार अतिशय नीरस उथळ असतात, ज्याला काही बेसच नसतो गांभीर्यच नसतं. आणि म्हणून श्रद्धावान लभते ज्ञानम असं भगवंत स्वतः म्हणतात. म्हणून श्रद्धाभाव अतिशय महत्वाचा आहे. पुढे 3 आणि 4 मध्ये बघूया. ये त्वक्षरमनिर्देश्यम् अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवम् सन्नियम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठायी समृद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातील सर्वव्यापी अचिंत्य अविकारी स्थिर आणि अचल अशा परमसत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितात संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता बघा इथे पुढे भगवंत हे पण सांगतायत की पण जे पुरुष आहेत ते इंद्रिय समूहाला चांगल्या प्रकारे ताब्यात ठेवतात. मन बुद्धीच्या पलीकडे असणारे या सर्वव्यापी अवर्णनीय स्वरूप आणि नेहमी एकरूप असणाऱ्या अशा नित्य अचल निराकार जे अविनाशी सच्चित आनंदघन जे ब्रह्म आहे त्याची निरंतर ऐक्य भावनेने ध्यान करीत उपासना करतात. आणि मग ते सर्व प्राणी मात्रांच्या कल्याणात तत्पर आणि सर्वांच्या ठायी समान भाव ठेवणारे योगी असतात. आणि मग ज्या व्यक्ती या गुणांनी युक्त अशा भगवंतांची निर्गुण निराकार भक्ती करतात मग सर्व भूतमात्रांच्या प्राणी मात्रांच्या कल्याणामध्ये तत्पर राहतात आणि सर्वांच्या ठायी पशु पक्षी प्राणी कीटक चराचर सृष्टीमधील सर्व कणाकणामध्ये समान भाव ठेवणारे योगी मलाच प्राप्त होतात. आणि मग हे अशा प्रकारचे निर्गुण भक्तही मला प्रिय आहेत. म्हणजे केवळ आपल्या परिवारापुरता कुटुंबापुरता न पाहता सर्व व्यापी प्राणी मात्रांची काळजी वाहणारे चराचर सृष्टीची काळजी घेणारे हे माझे प्रिय भक्त आहेत. पण माता इथे भगवंत काही नियम अटी देखील सांगत आहेत. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देहवद्भिरवाप्यते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ज्यांचे मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे, त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्णा.
हरे कृष्णा. आता हे ज्याप्रमाणे इथे भगवंतांनी वर्णन केलंय की निर्गुण बघा, निराकार स्वरूपाची भक्ती अतिशय कठीण आहे. का बरं? तर यामध्ये अधिक क्लेश असतात. प्रत्येकाला देह बुद्धीमुळे आसक्ती असते. मग अशा व्यक्ती निर्गुण भक्ती करू शकतात का? नाही. पण ज्याने मी म्हणजे शरीर नाही ही गोष्ट जाणली, ती व्यक्ती निर्गुण भक्ती करू शकते. कारण त्या व्यक्तीने जाणलेलं असतं की देह आणि देही दोन्ही काय आहेत? भिन्न आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे बघा, जखम किंवा एखादा घातपात अपघात देहाला झाला, आत्म्याला होत नाही. क्लेश देहाला होतो, आत्म्याला होत नाही. आणि मग अशा व्यक्ती निर्गुण उपासना करू शकतात. गोस्वामी तुलसीदासजींनी देखील जेव्हा विचारलं होतं त्यांना की तुम्ही निर्गुण भक्ती करतात की सगुण, मग तेव्हा गोस्वामीजी काय म्हणाले? नाम रूप द्वौ अखत कहाणी, समज परे नाही जात बखानी. म्हणजे नामरूपाची कथा अत्याधिक कष्टदायक आहे. आणि मग एकाला मोठे दुसऱ्याला लहान म्हणणे हा काय आहे? अपराध आहे. त्याचप्रमाणे निर्गुण आणि सगुण ब्रह्म हे भिन्न नाही, एकच आहे. जो रमण करतो तो राम असतो. सर्वे रमती इति रामः. जो सर्वांना आकर्षित करतो तो कृष्ण असतो. सर्वे कर्षती इति कृष्णः. अशा प्रकारे या परमतत्वाची ज्याला ओळख झाली तो निर्गुण भक्त आहे. आणि मग निर्गुण परमात्मा हे एकच तत्व आहे. भगवंतांमध्ये छोटा मोठा असा कोणताही भेदभाव नाही. ज्याप्रमाणे बघा, आपण बाजारात गेलो, एखादं फळं खरेदी केली, पपई वगैरे सारख्या गोष्टी घेतल्या, पैसे दिले पण सुट्टे पैसे परत घ्यायचं विसरलो. आणि मग तो व्यापारी जेव्हा आपल्याला आपलं लक्ष वेधण्यासाठी ज्याप्रमाणे वेगवेगळ्या आपल्या उपाधींना पाहून आवाज देतो, की ज्याप्रमाणे ओ चष्मेवाले काका, अजून काय छत्रीवाल्या ताई, अशा प्रकारे वेगवेगळ्या नावांनी जेव्हा तो आवाज देतो, तर तेव्हा त्याला आपलं नाव माहिती असतं का? नाही. व्यक्ती तर एकच असते, पण त्या व्यक्तीला आता कोणी चष्मेवाला, कोणी तिलक लावणारा, कोणी जाकेटधारी, दाढीवाला, छत्रीवाला किंवा अशा प्रकारे विविध नावांनी ओळख दिली जाते. म्हणून इथे हे वर्णन केलेलं आहे. पुढे बघूया 6 आणि 7. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशित चेतसाम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. परंतु जे माझे पूजन करतात ते आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात. माझ्या ठायी मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात. त्यांचा, हे पार्था, मी जन्ममृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. इथे भगवंत म्हणतायत की जे मतपरायण भक्त आहे ते भक्तजन सर्व कर्म मलाच अर्पून मतपरायण होतात. म्हणजे माझ्या सगुण रूपाची उपासना अनन्य भक्तीने करत ते माझं निरंतर चिंतन करत असतात. आणि मग माझ्या ठायी ज्यांचं चित्त स्थिर आहे किंवा माझ्या चित्त गुंतवलेल्या प्रेमी भक्तांकडे जेव्हा मी पाहतो आणि मृत्यूरूपी संसार सागरातून त्यांची सुटका करून त्यांचा उद्धार करणारा उद्धार करता मीच होतो. अशा प्रकारे एक छोटीशी कथा आहे ते रामायणामध्ये, आपल्याला सर्वांना ती माहिती आहे. पण ती कथा घेऊया आपण इथे. की ज्याप्रमाणे इथे जे वर्णन आहे की जे काही कर्म करशील ते मला अर्पण कर. ज्याप्रमाणे खारीचा वाटा, खारुताईची जी कथा येते की सेतू बंधनाचं बघा, जेव्हा काम चालू होतं आणि मग तेव्हा रामकथेमधली ही कथा अतिशय सुंदर आहे की कशा प्रकारे छोटातला छोटा जीव सुद्धा तिथे ते कार्य करण्यासाठी, ती सेवा करण्यासाठी. आणि बघा, भगवंत जेव्हा या सेतू बंधनाचे कार्य बघत होते, निरीक्षण करत होते, तर तेव्हा तिथे एक छोटीशी खारुताई आली आणि तिने आपलं अंग, ती काय करायची, पाण्यामध्ये भिजवायची आणि त्या वाळूमध्ये जाऊन लोळायची. आणि मग काही वाळूचे कण तिच्या अंगाला ते चिकटून जायचे आणि मग ती धावत धावत तुरु तुरु तिच्या पद्धतीने जायची. आता ते इतकासा तो खारुताईचा जीव,
आणि ज्या ठिकाणी ते सेतू बंधनाचं काम चालू होतं, तर तिथे दोन दगडांच्या त्या सापटीमध्ये, त्या गॅप मध्ये ती काय करायची, तिथे ते आपलं अंग झटकत होती. आणि मग ती अशाच प्रकारे ते सर्व तिचं सतत ती क्रिया कुठेतरी चालू होती. आणि मग असं करता करता परत तेच करत असताना मग या सेतू बंधनाच्या कार्यामध्ये मी पण काहीतरी काम करावं, कर्म करावं, अशी तिची भावना होती. आणि मग तिचं ते काम चालूच होतं. मग तेवढ्यात तिला जाताना एका वानराने पाहिलं आणि ते वानर तिला रागावून म्हणालं की एक खारुटले, तुला काय मरायचंय का इथे? एवढे मोठे मोठे वानर इथे काम करत असताना तू मध्ये मध्ये कशाला फिरतेस? आणि मग ती खारुताई एकदम हुशारीने उत्तर देते की म्हणजे काय, रामाचा सेतू बांधायचा आहे, मग मी पण नको का काम करायला? आणि मग त्या वानराने तिला जेव्हा विचारलं की तू काय काम करणार आहेस, तू तर इतकुशी आहेस, तर मग खारुटली म्हणते की म्हणजे काय, थोडेसे वाळूचे कण आणून देखील मी टाकतच आहे. माझी सतत इथे धावपळ सुरू आहे. आणि मग त्यावरती वानर हसून म्हणतात की अगं, तुझ्या इतक्याशा वाळूच्या कणांनी होणार तरी काय आहे, चल बाजूला हो. मग वानरांच्या पायाखाली आलीस तर चिरडली जाशील आणि फुकट मरशील. आणि मग अशा प्रकारे हा त्यांचा संवाद चालू होता. आणि मग ती खारुटली ती काही तिचं काम तिथे ते कर्म थांबवत नव्हती. आणि मग ती ऐकत नाही पाहिल्यावर मग एका वानराने काय केलं, आपल्या पायाच्या अंगठ्याने तिची शेपूट दाबली. आणि मग त्यामुळे ती अतिशय व्याकुळ झाली आणि अरे सोड माझी शेपूट, असं म्हणून ती रडू लागली. मग तिथे त्या वानराने तिला रागावलं की येशील का परत इथे, मग तिला तिथून हाकलून दिलं. मग ती समुद्राच्या तीरावर जाऊन बसते आणि रडत राहते. तिच्या नेत्रांमधून आसवांच्या धारा वाहू लागतात. मग इतकासा जीव, इतकं मोठं भगवंतांचं काम चाललंय, पण मी तर इतकी छोटी आहे, माझी क्षमता किती कमी आहे, आणि म्हणून माझा काहीही उपयोग होत नाही, या भावनेने ती रडत होती. आणि मग योगायोगाने चालत चालत प्रभू श्रीराम तिथे येतात. मग प्रभूंना ती विचारते, प्रभून जेव्हा तिला विचारतात की काय ग खारुताई, तू का रडत आहे, तर मग तेव्हा ती म्हणते की आपलं देवा बघा, की मी आपल्या सेवेसाठी थोडस माझ्या कुवतीनुसार मी जे कर्म करत आहे, थोडी थोडी वाळू घेऊन त्या पुलावर टाकत आहे. आणि मग भगवंत म्हणतात की हो, मी हे सर्व पाहिलं आहे, तू पाण्यातून यायची, थोडी वाळू घेऊन तुझ्या पाठीला चिकटवायची आणि त्या पुलावर जाऊन झटकायची. मग खारीने आश्चर्याने की अरे देवा, आश्चर्यच आहे भगवंता, तुम्ही कसं काय बघितलं? भगवंत म्हणाले, हो, माझं लक्ष होतं. ज्याप्रमाणे बघा आधीच्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं आहे की सर्व भक्तांवरती लक्ष भगवंतांचं असतंच. आणि मग त्या खारीला इतकं बरं वाटलं की मी छोटस का महिना काम केलं आणि ते भगवंतांनी पाहिलं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की छोट्यातलं छोट कर्म, सत्कर्म आपण केलं तर देव भगवंत बघत असतोच असतो. जग बघू किंवा न बघू, जगाला त्याची कदर असो वा नसो, पण भगवंतांना त्याची कदर असतेच असते. आणि मग त्याप्रमाणे इथे जे परमात्मा आहेत, तर ते इथे त्या खारुताईची नोंद घेत होते. ज्याप्रमाणे गीतेमध्ये भगवंतांनी म्हटलेलं आहे की नाही कल्याण कृत कश्चित दुर्गतीम तात गच्छति. म्हणजे भले करणाऱ्यांचे कधीही वाईट होणार नाही, याची खात्री अर्जुनाला भगवंतांनी दिलेली. आणि मग भगवंत प्रत्येकाच्या चांगल्याचा द्रष्टा आहे. मग त्या खारुताईने त्या वानरांचा प्रसंग भगवंतांना सांगितला. मग तेव्हा भगवंतांनी तिला जवळ घेतलं, प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हणाले, तू रागावू नकोस, तुला जे काम करायचे ना ते तू कर. तू सेतू बंधनात मला मदत केली आहेस ना, मग माझ्या आशीर्वादाची खूण तुझ्या पाठीवर कायम राहील. कारण या पाठीवरून तू ते वाळूचे कण टाकलेस. मग भगवंतांच्या 3 बोटांच्या पेरांच्या खुणा बघा आजही आपण पाहतो, प्रत्येक खारीच्या पाठीवर दिसत असतात. आणि मग या गोष्टीमधील मर्म अतिशय रमणीय आहे. जगामध्ये बघा, कोणी मोठं काम करतं, कोणी लहान काम करतो, याला महत्व नाही. प्रत्येकाने आपापल्या क्षमतेप्रमाणे झोकून दिले की नाही, याला महत्व आहे. ज्याप्रमाणे मग हनुमंतांचे बळ कसं आहे, हनुमंतांचं आहे, अतिशय विशाल आहे, सामर्थ्यशाली आहे. मग त्याचप्रमाणे या खारुताईचं बळ देखील हे खारीचं बळ आहे. पण
इथे खारीने देखील आपलं बळ कुठेतरी पणाला लावलेलं. आणि मग भगवंतांना त्यांची जाण आहे. भगवंतांकरता बघा, कोणतंही सत्कर्म करताना आपल्याकडे कमी आहे का जास्त आहे याचा विचार कधीच करायला नको. जे असेल ते प्रेमाने भगवंतांच्या कार्याला लावायला हवं. आणि मग भगवंत तर सर्व सत्कर्माच्या याच्यामध्ये कसे आहेत, साक्षी भावाने आहेत. आणि म्हणून प्रत्येकाने इथे जे सर्व शक्तिमान भगवंतांचा आश्रय घेतला पाहिजे. यामध्येच जीवनाची परमसिद्धी आहे. आणि भक्ती योगाचं हे आचरण अशा छोट्या छोट्या सेवेमधनच होतं. ज्याप्रमाणे बघा, तुम्ही आम्ही इथे या वर्गामध्ये ज्याप्रमाणे सेवा देण्याचा हा प्रयास असतो, तर ही सुद्धा महत्वाचा हा भक्तीचा योग आहे. आणि मग पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 8 मध्ये. मय्येव मन आदत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वात् न संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. माझ्यावर म्हणजेच पुरुषोत्तम भगवंतावर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठायी युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंत म्हणताय की तुझं मन तू माझ्यातच स्थापित कर, म्हणजे माझ्यामध्येच ठेव. तुझी बुद्धी ही माझ्यातच स्थापन कर, म्हणजे या शरीराचा त्याग केल्यानंतरही तू माझ्यातच राहशील. यामध्ये मुळीच संशय नाही. म्हणजे इथे भगवंतांनी प्रथम सर्व काही मला अर्पण कर असं सुचवलं. आणि आता अर्जुनाच्या मनात आणि आपल्यासारख्या सामान्य माणसांच्या मनात सुद्धा असा विचार येऊ शकतो की ठीक आहे, संपत्ती सब रघुनाथ की, हे मान्य करतो, पण मन आणि बुद्धी ते सुद्धा भगवंतांनाच अर्पण करायचं. आणि मग हे तर अशक्य आहे. मग भगवंत पुढे म्हणतात की ठीक आहे, तू माझा प्रिय भक्त आहेस, मी तुला आणखीन पर्याय देतो. काय पर्याय आहे पुढे? अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनञ्जय. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलतेने माझ्या ठायी स्थिर करण्यास असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियाकम तत्वाचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर. हरे कृष्ण. कृष्ण. पुढे जाऊन भगवंत म्हणतायत की जर तू माझ्यात मन निश्चल ठेवायला असमर्थ असेल, तर मग तुझी बुद्धी मला अर्पण करायला सुद्धा तुला जमत नसेल, तर काय कर, अभ्यास रूप योगाने मला प्राप्त होण्याची इच्छा मनामध्ये धर आणि प्रयत्न कर. आणि त्याच्यामधनं तू माझा प्रिय भक्त होशील. आता इथे अभ्यास योग या शब्दाचा अर्थ काय आहे, की जे जे कर्म तू प्रयत्नपूर्वक करत आहे ते ते कर्म म्हणजे काय आहे, अभ्यास आहे. ज्याप्रमाणे मग तू नाम जप साधना करण्याची इच्छा करशील तर ती साधना कर. भगवत भक्तीचं चिंतन कर. ज्याप्रमाणे आपण इथे गीतेचं रोज अध्ययन चिंतन करत असतो, कुठेतरी मनन करत असतो 1-1.5 तासामध्ये, आहे अभ्यास आहे. आणि मग थोडक्यामध्ये काय सांगतात भगवंत, की तुला जे जे शक्य असेल ते ते तू कर आणि माझी प्राप्ती करून घे. करत करत अभ्यास ते जडमती होत सुजान. भगवंतांनी अजूनही काही पुढे विकल्प सांगितले आहे. काय आहे? अभ्यासेऽप्य समर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. हरे कृष्ण. हरे कृष्णा. माझ्याकरिता कर्म कर. जर तू भक्तियोगाच्या विधिविधानांचे पालन करण्यात असमर्थ असशील तर केवळ माझ्याकरिता कर्म कर, कारण माझ्याकरिता कर्म केल्याने तुला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जर तू अभ्यास करायला देखील असमर्थ असशील, बघा भगवंत किती दयाळू आहेत. म्हणजे इतकं त्यांनी एक एक पर्याय, एक एक विकल्प दिलेले आहेत की कशा प्रकारे इथे तुला हे नसेल जमत ते कर, ते नसेल जमत तर इथे काय सांगितलं आहे, की तू अभ्यास करायला देखील असमर्थ असशील, म्हणजे वार्धक्याने आजारामुळे सरळ बसण्यात अडचण येऊ शकत असेल, तर भगवंत म्हणतात की मत कर्म परम भव, म्हणजे जे काही कर्म करतोस ते माझ्यासाठी करतो आहेस या भावाने कर. आता कर्म करायचेच आहे, ते टाकायचे नाही, पण त्यातून काही प्राप्त होईल
ही अपेक्षा मात्र सोडून द्यायची आहे. जे काही तू करतोस ती माझीच आराधना करतो आहेस मी या भावनेने कर असे हे भगवंत सांगतात. मग यामधनं कुर्वन् सिद्धिम वाप्स्यती म्हणजे तुला सिद्धी प्राप्त होईल. तुझ्या मनात जे विचार येतील ते प्रत्यक्षामध्ये उतरतील. तुझे संकल्प सिद्धीला जातील. पण संकल्प कोणते? उचित संकल्प. आणि मग कर्माचं फळ अर्पण केल्याने तुला शांती प्राप्त होईल. मग पुढे भगवंत म्हणतायत की मग तुला हे सुद्धा शक्य नसेल तर अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुम् मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यास असमर्थ असशील तर सर्व फलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता बघा इथे काय सांगितलं आहे की कर्मयोग इथे भगवंतांनी सांगितलं आहे. अर्जुन बघा क्षत्रिय आहे, त्यामुळे युद्ध करणं हे त्याचं कर्तव्य आहे. आता ताईंना मारणं हे त्याचं कर्तव्य आहे. मग ते करायला भगवंत इथे सांगतायत. आणि मग भगवंत म्हणतायत की तू तुझं कर्तव्य कर्म कर, पाप पुण्याची चिंता करू नको. कर्म करून पाप पुण्याचं फळ मला अर्पण कर. तो युद्धायुज्यस्व नैवम पापम वाप्स्यति. युद्धाचं कर्तव्य कर, त्याचे तुला पाप लागणार नाही. युद्धाचं कर्तव्य कर्म केल्याने जरी काही लोक तुझ्या हातून मारले गेले तरी त्याचं पाप तुला लागणार नाही. हतो वा प्राप्स्यसे स्वर्गई. म्हणजे युद्धाचा परिणाम म्हणून तू जिंकला तर पृथ्वीचं राज्य बघशील आणि मृत्यू पावला तर तुला स्वर्ग प्राप्ती होईल. आणि मग भगवंत अर्जुनाला पुढे कर्म करून सर्व कर्मफलांचा त्याग करायला सांगत आहेत. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफलत्यागस्त्यागात् शान्तिरनन्तरम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण अशा फलत्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. हरे कृष्ण. कृष्णा. ज्ञानात ध्यानम विशिष्यते म्हणजे बघा ज्ञानाहून ध्यान श्रेष्ठ आहे. मग केवळ ज्ञान प्राप्त करणं पुरेसे आहे का? नाही. मग त्यावर ध्यान चिंतन करावं. मग पुढे भगवंत सांगतायत की मग ध्यानापेक्षाही कर्माच्या फळांचा त्याग श्रेष्ठ आहे. म्हणजे घडत आहे ते भगवंतांच्या मर्जीने घडत आहे अशी कुठेतरी प्रामाणिक भावना असावी. आणि मग त्याग केल्यावर काय घडतं तर भक्त लक्षणे प्रकट होऊ लागतात. मग ती कोणकोणती लक्षणं आहेत ती बघूया. 13 आणि 14. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहङ्कारः समदुःखः सुखक्षमी सन्तुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पितमनो बुद्धिर्यो मद्भक्तः स मे प्रियः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखामध्ये समभाव राहतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे आता इथे वर्णन केले सर्व सर्व लक्षणांचं वर्णन आहे. तर मग अद्वेष्टा सर्व भूताना म्हणजे कोणत्याही प्राण्यासाठी मनामध्ये द्वेष नसणारा, सर्वांवर निरपेक्ष प्रेम करणारा, निरपेक्ष दया करणारा, त्याचप्रमाणे माझेपणा मीपणा नसणारा, सुखात दुःखात समभाव असणारा, ला अपराध करणाऱ्यालाही क्षमा करणारा. अत्यंत दुःखाचा प्रसंग येतो तेव्हा त्या धक्क्यातून सावरण्यासाठी बघा काही दिवस, काही काळ, काही अवधी द्यावा लागतो. आणि मग जवळच्या बघा व्यक्तीच्या निधनासारखं काही दुःखद प्रसंग असे असतात
की कधी कधी त्यामधून बाहेर पडायला वर्षाचा अवधी जातो. पण मग असा दुःखाचा आवेग आवरून धरला तर त्यास आत्यंतिक दुःखामधून थोड्या अवधीत बाहेर पडता येऊ शकतं. म्हणजे सुख आणि दुःख यांना समान मानता यायला हवं. मग त्यामध्ये भक्त संतुष्ट असतो. जे काही होते ते भगवंतांच्या मर्जीने होते असा त्याचा दृढ भाव होतो. वाईट घडले तरी भगवंतांनी ते आपल्या भल्यासाठीच केलं असणार अशी त्याची भावना असते. असा भक्त योगी असतो. आता योग म्हणजे माहितीये जोडणं. मग मन आणि बुद्धीचा योग करून कर्म करायला हवं. ज्याप्रमाणे एखाद्या मुलीचं लग्न ठरतं मग तेव्हा ती आई असते तर ती खूप आनंदित होते. तिला मुलीच्या लग्नाची चिंता असते मग त्यासाठी तिची धावपळ सुरू असते. जर अशाच प्रकारे हा पावसाळा असेल तर मग कित्येकदा बघा अहोरात्र पाऊस सुरू असतो आणि मग अशा वेळी लग्नात पावसाचं विघ्न नको अशी प्रार्थना तळमळ आई मनोमन करत असते. आणि प्रत्यक्ष मग लग्नाच्या दिवशी खरोखर काही काळासाठी का होईना ढग असले तरी पाऊस थांबून जातो. का बरं? तर मग दृढ निश्चयाने श्रद्धेने असं होऊ शकतं. आणि त्यामधनं भगवंतांची प्राप्ती सुद्धा होऊ शकते. आणि मग यासाठी आपण प्रथम एक पाऊल पुढे टाकायला हवं. आपण एक पाऊल पुढे टाकलं की भगवंत 10 पावले पुढे येतात. आणि मग भगवंत तेच म्हणतायत की जो मन आणि बुद्धी मला अर्पण करतो तो भक्त मला इथे प्रिय आहे. श्लोक क्रमांक 15. यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः हर्षामर्षभयोद्वेगैर्मुक्तो यः स च मे प्रियः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. बघा आता ज्याच्यापासून कोणत्याही प्राण्याला त्रास होत नाही, ज्याला कोणत्याही प्राण्याचा उभं येत नाही, कोणी रस्त्यावरून जाणारा येणारा आपल्याकडे पाहून जर अपशब्द जरी बोलला तरी तो दुर्लक्ष करतो. पण असेच अपशब्द जर जवळच्या कोणी उच्चारले तर ते मनाला लागतात. पण हा दृष्टीचा फरक आहे. आपण कोणाला काया वाचा मनाने कर्माने कधीही दुखवू नये. आणि मग कोणी आपल्याला दुखावले तर ते मनाला देखील लावून घेऊ नये. हर्षामर्ष भयोद्वेगेर. आता हर्ष म्हणजे क्षणिक आनंद, अमर्ष म्हणजे क्षणिक दुःख. मग तसंच उद्वेग आणि भीती यांच्यापासून जो अलिप्त असतो तो भक्त मला प्रिय आहे. आणि मग अशा प्रकारे आपण देखील हा सराव करू शकतो. ही जी रोजची दैनंदिनी असते मग आपल्याला रोज किती वेळा क्रोध आला याची नोंद आपण ठेवली तर आपल्याला हळूहळू जाणीव येऊ शकते की आपला क्रोध कमी झाल्याचा अनुभव येतो. पुढे बघूया. अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथा सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रियः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. कृष्णा थोडक्यामध्ये हे सांगितलं आहे की जे त्रिगुणात्मक हे जे देह बुद्धी आहे तर मग त्याला प्राधान्य प्रायोरिटी न देता मध्ये असलेल्या अंतरात्म्याला आत्मबुद्धीने जाणून घेणं. म्हणजे दुःखाचं मूळ काय आहे? अपेक्षा आहे. भगवंत अपेक्षा सोडून द्यायला सांगत आहेत. मग ते काय म्हणतात? शुचिर दक्ष अंतर बाह्य शुद्ध व्हा. उदासीन म्हणजे उदास नाही तर तटस्थ होणं. त्याचप्रमाणे दुःखमुक्त होणं. ज्याप्रमाणे सर्व मी करतो आहे, मीच केले आहे असा अहंकाराचा त्याग म्हणजे सर्वारंभ परित्यागी. जे आपण काहीही करत नसतो, सर्व काही भगवंत आपल्याकडून करून घेत असतात. आणि म्हणून सेवा कशी असावी आणि अहंकार कसा नसावा ही सांगणारी एक कथा आहे ती पाहूया. जेव्हा बघा रावणाशी युद्धाच्या दरम्यान प्रभू रामचंद्रांच्या सैन्यासाठी लागणारं जे अन्न सामग्री मधलं
जे काही धान्य होतं, पिठं होती, ते एकदा काय होतं, ते संपून जातं. आणि मग त्यावेळी प्रभू श्रीराम काय हनुमंताला म्हणतात की चित्रकूट पर्वतावर जा आणि तिथे तुला अन्नपूर्णा माता दळण दळत असल्याचा कुठेतरी आवाज येईल. आणि मग तिच्याकडून तू काय कर की आपल्या या सैन्यासाठी पीठ घेऊन ये. मग हनुमंतांनी श्रीरामांना विचारलं की पण अन्नपूर्णा माता मला कशी काय ओळखणार. मग भगवंत म्हणतात की ओळख म्हणून तू काय कर, ही माझी अंगठी तिला दे, तिला दाखव. आणि स्वतःची मुद्रिका अंगठी हनुमंतांना प्रभू श्रीराम देतात. आणि मग अशा प्रकारे हनुमंत पर्वतावर पोहोचतात. मग त्यांच्या मनात तेव्हा काय विचार येतो की मी जर पीठ नेलं नाही तर श्रीरामांच्या सैन्याची काय अवस्था होईल. शेवटी माझ्याशिवाय प्रभू श्रीरामांचं कोणतंही काम अशक्यच. आणि अशा सेवा करता करता या विचारामधनं हनुमंतांना अहंकाराने ग्रासलं. अहंकार इतका सूक्ष्मतम आहे की तो कशा पद्धतीने कुठे, इथे तर साक्षात वीर हनुमानांची कथा आहे. मग पुढे काय होतं, मग एका मोठ्या गुहेतून जात्यावर दळणाचा आवाज त्यांना येतो. आणि मग त्या गुहेमध्ये एक भली मोठी दगडाची शिळा बसते. आणि मग त्या गुहेसमोर जाऊन हनुमंतांनी अन्नपूर्णा मातेला आवाज देतात, हाक मारतात. आणि ते म्हणतात की माते, मी प्रभू श्रीरामचंद्रांचा सेवक हनुमंत आहे. मला त्यांनी तुमच्याकडून सैन्यासाठी पीठ आणण्यासाठी पाठवलं आहे. आणि मग आता गुहेमधून अन्नपूर्णा मातेचा आवाज येतो की हे हनु, गुहेवरची शिळा बाजूला कर आणि आतमध्ये ये. आणि मग हनुमंत आपल्या शेपटीने शिळा बाजूला करू लागतात. आणि मग शिळा तर काही जागची हलतच नाही. मग दोन्ही हातांनी शिळा बाजूला करायला लागले तरी शिळा काही तसूभरही हलत नाही. मग शरीरातील सर्व शक्तीनिशी जोर लावून शिळा बाजूला करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरूच असतो. ते अतिशय घामाघूम होतात. काही केल्या ती शिळा बाजूला सरकतच नाही. हनुमंतांच्या मनात विचार येतो की मोठे मोठे पर्वत उचलण्याची शक्ती माझ्यात असून देखील हा इतकासा दगड मला ही शिळा बाजूला करता येत नाहीये. आणि मग कुठेतरी शेवटी हार मानून हनुमंत म्हणतात की माते, ही गुहेवरची शिळा मला काही केल्या बाजूला करता येत नाही. मग अन्नपूर्णा माता आतमधनच विचारते की हनु, तू अहंकार केला आहेस का. मग त्यावर हनुमंत म्हणतात, होय माते, मला आता त्याचा पश्चाताप होतो आहे. मग अन्नपूर्णा माता म्हणते की तुला पश्चाताप होतो आहे ना, मग आता पुन्हा एकदा शिळा बाजूला करण्याचा प्रयास कर. आणि मग ज्याप्रमाणे अन्नपूर्णा मातेने सांगितलं, मग त्याप्रमाणे हनुमंतांनी शिळा बाजूला करण्याचा प्रयास करतात. तर काय, ती शिळा अलगद बाजूला सरकते. मग अशा प्रकारे गुहेमध्ये आत गेल्यावर हनुमंतांनी अन्नपूर्णा मातेला प्रभू श्रीरामचंद्रांनी दिलेली अंगठी दाखवली. आणि मग अन्नपूर्णा माता म्हणाली की त्या पलीकडे तो कोपरा आहे ना, तिथे ती अंगठी टाक आणि तुला हवे तेवढं पीठ घेऊन जा. मग हनुमंत तिथे अंगठी ठेवायला जातात. पाहतात तर काय, तिथे अगणित अंगठींच्या मुद्रांचा डोंगरच जणू खच पडला होता. आणि मग हे पाहून हनुमंतांनी अन्नपूर्णा मातेला विचारलं की माते, इथे एवढ्या अंगठ्यांच्या मुद्रांचा हा खच कसा काय आहे. अन्नपूर्णा माता त्यावर म्हणते की अरे हनु, प्रभूंनी तुझ्यासारखे कित्येक हनुमंत कित्येकदा माझ्याकडे अंगठी घेऊन पाठवले. आणि मग तेव्हापासूनच्या या सर्व इथे मुद्रा अंगठ्या आहेत. आणि मग हे ऐकल्यावर मात्र हनुमंतांचा गर्व पूर्णतः नाहीसा झाला. त्यामुळे कथेचं तात्पर्य काय, की भगवंतांची सद्गुरूंची सेवा करताना कुठल्याही गोष्टींचा अहंकार नसावा. मी करतो म्हणून सेवा होते आहे हा भ्रम आहे. भगवंत प्रत्येक कार्यासाठी कोणा ना कोणाची निवड करतच असतो. आपण असलो नसलो तरी ते कार्य ठरलेलंच असतं. आणि ते कोणा ना कोणाच्या हातून घडतच असतं. त्यामुळे सेवेची जी संधी मिळाली आहे तिचं भाग्य मानायला हवं आणि त्या संधीचं सोनं करायला हवं. त्यामुळे अहंकारयुक्त जी काही दंभ असतो, दिखावटी केलेली सगळी सेवा व्यर्थ असते. ज्याप्रमाणे बघा,
अनेक मंदिरांमध्ये जे काही दाखवलं जातं किंवा रील असतात, व्हिडिओ असतात, की कशा प्रकारे त्यांनी तिथे दान केलं आहे किंवा कोणतं सेवा केली आहे, तर ते सर्व दाखवण्यासाठी असतं, ते दंभ असतं. आणि मग ही सेवा व्यर्थ मानलेली आहे. आपण फक्त निमित्त मात्र व्हावं. ज्याप्रमाणे कालच्या श्लोकामध्ये आपण पाहिलं होतं, भगवंतांनी म्हटलं होतं, निमित्त मात्र हवसव्य साचेन. जे होत असतं ते भगवंतांच्या कृपेने होतं. मग जेव्हा बघा, आता आपण या इस्कॉनच्या माध्यमातून या गीतेच्या ज्या आपण उपक्रमामध्ये आहोत, मग हे सर्व कार्य करणारे आपण जे कार्य करते आहोत, मग याच भावनेने कार्य करत असतो. म्हणजे निमित्त मात्र होऊन हे कार्य करायला हवं. म्हणजे कशामध्येही ममत्व ठेवू नये. कर्म करताना मीपणा नसावा. नवीन एखादी ज्याप्रमाणे कोणती वस्तू घेतली गेली असेल, तर मग ती कोणत्याही गोष्टींचा देखावा नसायला हवा. जे भौतिक जगतात आहे, जे आध्यात्मिक जगतामध्ये, तेच कुठेतरी लागू आहे. म्हणजे आपण केलेली भगवत भक्ती फक्त सोबत येते. त्यामुळे भगवंतांची भक्ती ही मनापासून करायला हवी, आणि असा भक्त भगवंतांना प्रिय असतो. श्लोक क्रमांक 17. यो न रुष्यति न त्वेष्टि न शोचति न काङ्क्षति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्यः स मे प्रियः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करीत नाही, शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही, आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, थोड्याशा सुखद प्रसंगाने बरेच जण असतात, त्यांना हर्षवायूच होऊन जातो. म्हणजे अगदी इतकं त्यांना ते क्षणभराचा म्हणजे कंट्रोल, संयम सुद्धा नसतो. म्हणजे आणि जे खरे भक्त असतात, मग ते कोणत्याही छोट्या गोष्टींचा हर्ष करत नाही, द्वेष करत नाही, शोक करत नाही, त्याचप्रमाणे इच्छा देखील करत नाही. आणि मग शुभ अशुभ सर्व कर्मांचा त्याग करतो. अशा प्रकारे भक्तिमान्य समे प्रिय, म्हणजे मग जो भक्तीने युक्त आहे असा भक्त मला प्रिय आहे. 18 आणि 19 मध्ये बघूया. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुख दुःखेषु समः संग विवर्जितः तुल्यनिन्दास्तुतिर्मौनी सन्तुष्टो येन केनचित् अनिकेतस्थिरमतिर्भक्तिमान् मे प्रियो नरः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान, शीतउष्ण, सुखदुःख, स्तुती निंदा यामध्ये समभान राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, समशत्रूच मित्रेच, म्हणजे जो शत्रू मित्र यांच्या त्याचप्रमाणे मानापमान योहो, म्हणजे मान अपमान याविषयी समभाव बाळगतो. म्हणजे समोरून नावडती व्यक्ती आली म्हणून त्याच्या चेहऱ्यावर काही आठ्या पडत नाही, किंवा मित्र दिसला म्हणून तो उगाच हर्ष भरीत होत नाही. त्याचप्रमाणे कोणी केली म्हणून फुगून जात नाही, तर तो केवळ निमित्त असल्याचं भान ठेवतो. आणि निंदा केली, अपमान केला, तरी सहजपणे सोडून देतो. म्हणजे अशा प्रकारे जर व्यक्तीमध्ये बघा सत्वगुण वाढीस लागले असतील, तर भगवंतांबद्दलचं प्रेम वाढायला लागतं. आणि मग सत्वगुणी माणसे संसार तर करतातच, पण अभोगीपणाने त्यात वावरत असतात. त्याप्रमाणे बघा, गौरवांची कथा सांगितली होती का? बहुतेक नाही असेल. तर ज्याप्रमाणे बघा, की गोरोबा काकांचं जी संत गोरोबा आहेत, तर मग तेव्हा त्यांनी माती तुडवत असतानाही विठू माऊलीच्या गजरामध्ये ते तल्लीन होत असत. त्याचप्रमाणे सावतामाळी
जे कांदा मुळ्यामध्येच त्यांना विठ्ठलाचं दर्शन होईल. म्हणजे काय तर संसार असार असून कर्तव्यापुरता तो केला पाहिजे अशी संतांना जाणीव होती. आणि तसेच इथे वर्णन केलं आहे की मग ज्याप्रमाणे इथे सर्व जे काही द्वंद्व आहेत त्या द्वंद्वांमध्ये वृत्ती सारखी ठेवून त्याची आसक्ती सोडायला हवी. म्हणजे येन केन प्रकारे बघा संतुष्ट राहायला हवं. उदाहरण घ्यायचं झालं तर अगदीच भौतिक जगतातील घेऊया. एखादा पदार्थ, पदार्थांमध्ये बघा आता एखादा जर गुलाबजाम मिळाला किंवा मग कारल्याची भाजीच घेतली मिळाली तर मग काय आहे दोन्हींमध्ये संतुष्टच राहावं. यासाठी थोडसा एक सध्याच्या याच्यामधलं एक उदाहरण घेऊया की बघा आता एखादा मुंबईच्या कार्यालयात ऑफिसमध्ये काम करणारा एखादा मनुष्य आहे. तो नेहमीप्रमाणे घाईघाईत सकाळी कामासाठी बाहेर पडतो. मग निघायला तर थोडा उशीरच झाला असल्यामुळे त्याला ती गडबड होते. मग घाईमध्ये काय होतं, दरवाजाच्या उंबऱ्याशी पाय अडखळून त्याला ठेच लागते. अंगठ्याचं नख उडतं, जखमेतून रक्त येऊ लागतं. आधीच निघायला उशीर झालेला असतो. आणि मग जखमेला पटकन पट्टी करून तो काय करतो, घराच्या बाहेर पडतो. आता तो अंगठा अतिशय ठणक असते त्याला, तरी कामावर तर जायला हवं असतं त्याला. आणि मग मिळेल ती लोकल पकडून तो त्या ऑफिसमध्ये जातो. यायला त्याला मुळात आधीच 15-20 मिनिटं उशीर झालेला असतो. आणि मग येता क्षणीच त्याचे जे सर असतात, बॉस असतात, मग ते उशीर झाल्याबद्दल त्याला ओरडा बसतो. मग त्याला बोलणी ऐकावी लागतात. मग इकडे पायाची जखम तर ठणकतच असते, असह्य वेदना होत असतात. मग त्यामध्ये साहेबांची बोलणी ऐकावी लागत असते. आणि एवढं काय कमी असतं म्हणून ते सर जे असतात ऑफिस मधले तर ते भरपूर त्याच्या कामावर लोड टाकून देतात. अशा प्रकारे तो ते सर्व दिवस हे करतो. संध्याकाळी घरी यायच्या आधी सर्व काम संपवून तो घरी यायला निघतो. तर त्याप्रमाणे मग नंतर त्याला तो त्रास होतच असतो. जेव्हा संध्याकाळी तो घरी येतो, पुन्हा लोकल पकडतो. उशीर झाल्यामुळे पुन्हा गर्दी होते, बसायला जागा नसते, उभं राहूनच यावं लागतं. अशा प्रकारे त्याच्या अनेक संकटांची मालिकाच चालू असते. मग परत आणखीन मोठ्या गर्दीमध्ये तो शिरलेला असतो. मग त्यामध्ये परत काय होतं, एका व्यक्तीचा बूट असलेला पाय नेमका त्या माणसाच्या ठेच लागलेल्या अंगठ्यावरच पडतो. आता मात्र इतकी असह्य कळ उठते, पण गुपचूप सहन करावी लागते. मग जेव्हा त्याचं स्थानक येतं मग तो उतरतो. वाटेतच तो विचार करत करत घरी येतो. आणि म्हणून तिथे त्याला कुठेतरी उसाचा रस प्यावा असं वाटतं. आणि मग तेव्हा तो रस घेण्यासाठी जेव्हा सुट्टे पैसे काढायला लागतो तर त्याच्या खिशामध्ये जेव्हा त्याला जाणवतं की अरे आपलं पाकिटच मारलं गेलं आहे, मग त्याच्या हे लक्षात आल्यानंतर आता रिक्षासाठी सुद्धा पैसे नसतात. मग कसा बसा तो अशा पद्धतीने घरी येतो. आणि मग घरी येता त्या गृहिणीने दार उघडताच त्याला खूप भूक लागली. मग आता तो जेवण्यासाठी ते पान वाढलेलं त्याच्यावरती पहिला घास ग्रहण करतो. आणि मग भाजीमध्ये तर मीठच नसल्याचं त्याच्या लक्षात येतं. मग दिवसभराचा साठून आलेला उद्रेक बाहेर पडेल की काय अशी अवस्था होते. पण त्याने तो तिथे संयम राखलेला. म्हणजे त्याने त्याच्याजवळ त्या बायकोला, पत्नीला बसायला सांगितलं आणि सांगितलं की तू पण भोजन कर. आणि जेव्हा ती पण भोजन करायला लागते तिला समजतं की आपण तर भाजीत मीठच नाही घातलेलं. आणि मग त्यावर तो मनुष्य म्हणतो की काही हरकत नाही, आपण एकत्र बसून भोजन करणं महत्वाचं आहे. आणि मीठ नसलं तर त्यामध्ये काहीही फरक पडत नाही. अशा प्रकारे स्नेहाने, प्रेमाने, संयमाने त्यांनी सर्व दिवसभरातील प्रसंग हाताळलेले होते. तो काहीही करून संतुष्ट राहिलेला होता. हे दैनंदिन जीवनातील उदाहरण आहेत बघा आपले. छोटीशी छोटी, कधी लाईट गेले, कधी काही झालं, अचानक काही आपल्यावर अनुकूल प्रतिकूल परिस्थिती असतात, तर संयम कसा राखणं, बॅलन्स राहणं, संतुष्ट राहणं हे या श्लोकामधनं शिकायला हवं. की 19वा श्लोक अतिशय महत्वाचा आहे की कशा प्रकारे सदैव जो शांत आहे, जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो. आणि मग छोट्या छोट्या गोष्टींमध्ये समाधान ठेवणं. निवासाविषयी देखील ममता नसणारा असा स्थिर बुद्धीचा भक्त मला प्रिय आहे. मग आपण आहोत का असे
असं प्रत्येकाने स्वतःचं आत्मचिंतन करायला हवं, की कोणकोणत्या गोष्टींवर मी त्रागा करतो, कोणकोणत्या गोष्टींमध्ये मी माझा मान अपमान स्तुती निंदा, कशा प्रकारे मी सुखी होतो, कशा प्रकारे मी दुःखी होतो, माझे शत्रूंना मी कशा प्रकारे व्यवहार करतो, मित्रांशी मी कसा वागतो, हे सर्व आचरण स्थिर बुद्धीचं इथे दिलेलं आहे. आणि मग भगवंत शंकर महादेव कसे आहेत, अनिकेत. आणि म्हणून बघा, कैलासावरती मोठा महाल असून सुद्धा ते स्मशानात राहतात. अशा प्रकारे येन केनचित अनिकेत स्थिरमतीर, इथे जे वर्णन केलं आहे अनिकेत म्हणजे ते महादेवांचं वर्णन आहे. आणि सांगायचं तात्पर्य यामधनं स्वतःला सेल्फ अनालिसिस, जे काही आत्मपरीक्षण करायचं असतं, तर यासाठी ही भक्तांची लक्षणं आहेत. आणि मग अंतिम श्लोकामध्ये काय सांगितलं ते बघूया. ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्धधाना मत्परमा भक्तास्तेऽतीव मे प्रियाः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जे या अविनाशी भक्ती मार्गाचे अनुसरण करतात आणि मला परमलक्ष्य मानून श्रद्धेने पूर्णतया संलग्न होतात ते मला अत्यधिक प्रिय आहेत. कृष्ण. हरे कृष्ण. आता जे धर्माचे अमृत यथोक्त जसं सांगितलंय पर्युपासते येतु धर्म्यामृतमिदं, म्हणजे जे काही आहे भक्ती मार्गाचं अनुसरण करणारे, मग तसे सर्वोपरी समजून जे त्याच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनतात ते कसे आहे, श्रद्धदाना असे भक्त भगवंतांना अत्यंत प्रिय आहेत. अशा प्रकारे इथे वर्णन आहे. आणि म्हणून आपल्याला ज्याप्रमाणे इथे सांगून दिलं आहे भगवंतांनी, ही यादी सांगितली आहे आणि आपण 2-3 कथांमधनं उदाहरणांमधनं हे जाणून घेतलं आहे की कशा प्रकारे मग याच्यामध्ये श्रद्धा आसक्ती भक्तिभावाने जे श्रवण कीर्तन भक्तीच्या विधिनियमांचं पालन करणारा जो प्रारंभ करतो, तो भगवंतांच्या या दिव्य सेवेमध्ये संलग्न होतो. आणि हाच मार्ग या अध्यायामध्ये इथे सांगितलेला आहे. आणि म्हणून केवळ भगवत प्राप्ती करता ही भक्ती हाच एकमेव इथे आध्यात्मिक साक्षात्कारासाठी सांगितलेला मार्ग आहे. आणि अशा प्रकारे या भगवद्गीतेच्या भक्तियोग 12वा अध्याय इथे संपन्न होत आहे, विराम पावत आहे. इति द्वादशोऽध्याय. झालेली सेवा भगवंत चरणी अर्पण करूया. हरे कृष्ण हरे गोविंद.